आजपर्यंत तुम्ही कच्चा फणस किंवा कच्ची कैरी जेवणात वापरली असेल, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक वेगळी भाजी. आपण या भाजीची सुरुवात करणार आहोत, पण त्याच्या आधी आपण हा जो फणस घेतलाय किंवा त्याला गरे म्हणतात, ते पिके असतात आणि त्याच्या आधी एक बी असते, तर ती आपण अशी काढणार आहोत. तर हे फणस आहे, त्याचे असे लांबट तुकडे करणार आहोत आणि ही बी आतली आहे ती काढून घेणार आहोत. आपली कढई तापली आहे. आता त्याच्यात घालूया आपण 2 चमचे तेल. तेल गरम झालेलं आहे. त्यात जाईल 1 चमचा मोहरी, आता जाईल 1 चमचा मेथी, 1 चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद. फोडणी आता परतली गेली आहे. त्यात घालूया आपण 5 रायवळ आंबे जे ऑलरेडी सोललेले आहेत, 1 कप अननस आणि त्यात जाईल 5-6 फणसाचे गरे. आता त्यात जाणार आहे हे भिजवलेल्या सालीचं पाणी, जे अराउंड 1 कप आहे. ह्याचं जे अर्क असतो तो आपण वापरणार आहोत शिजताना, कारण त्याच्यात खूप चव असते ह्या पाण्यात. आता आपण पाणी घातल्यानंतर त्यांना चांगलं मिक्स करून घेऊया. त्याच्यात घालूया आपण थोडंसं मीठ, परतूया. भाजी आपण झाकून 5-6 मिनटं शिजवूया आणि तोपर्यंत ती शिजते आपण त्याचं वाटप करूया. आपण जारमध्ये अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यात आपण घालणार आहोत 4 सुक्या मिरच्या अशा तोडून, त्याला देठ आहेत म्हणून ते तोडून घेणार आहोत. त्याच्यात जाईल अर्धा वाटी पाणी आणि मग ते आपण वाटून घेऊया. आपलं मिरची आणि खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की हे मस्त पेस्टी असं वाटलं गेलेलं आहे. ही भाजी जी शिजते त्याच्यात आपण हे वाटप घालूया. हा मसाला वेस्ट करू नये म्हणून आपण त्याच्यात अर्धा वाटी पाणी घालतोय. वाटप घातल्यानंतर परत आपण ह्याला झाकून 5-6 मिनटं शिजवूया. समर म्हटलं की आठवतो समर वेकेशन आणि मग गावी जायचं. आणि मला खूप आठवलं आज ही भाजी करताना, काय भरपूर फणस आणि आंबा वरांड्यात बसून खाल्लेला आहे. तुमच्या काय अशा आठवणी असतील तर जरूर कळवा कमेंट बॉक्समध्ये. आणि आंबा आणि फणसपासून काय पदार्थ करत असाल तुम्ही आणि नवीन असतील तर डेफिनेटली कळवा, म्हणजे मी नक्की करून पाहीन. आपली भाजी ऑलमोस्ट शिजली आहे. त्यात जाईल आता शेवटचा गूळ. मिक्स करूया आणि 2 मिनटं ती शिजवू दे. ही भाजी रेडी झालेली आहे. ही आंबट-गोड भाजी तुम्ही चपाती किंवा साध्या भाताबरोबर खाऊन पहा. अशाच इंटरेस्टिंग रेसिपीजसाठी फॉलो करा म्हणजे मला, रूपा नाबरला, रुचकर मेजवानीवर. आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा.